स्वागत करते. तर आजचा दिवस सर्वांना खूप सुख समृद्ध शांतीमध्ये जावो, सुख समृद्धी शांतीमध्ये जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. तसेच माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी आणि या चॅनलला कोकणातले सांस्कृतिक सण आहेत, शॉर्ट्स आहेत नेचर व्ह्यूचे आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस आणि मेन म्हणजे आपल्याला या चॅनलला दोन दोन म्हणजे दिवसातून 2 वेळा लाईव्ह असतं. दुपारी 1:15 नंतर आणि 1:15ला आणि संध्याकाळी 7:10 तर नक्की जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. तुम्हाला माझ्या कोकणातल्या चॅनलमध्ये आहे, कोकणातलं चॅनल आहे, त्या चॅनलमध्ये तुम्हाला खूप छान छान कोकणातले सण पाहायला मिळतील. तर नक्की एकदा जाऊन चेक करा माझं चॅनल. दुसरा पण आहे. तर लाईव्हला पटापट जॉईन व्हा मंडळी कोकणची माणसं साधी भोळी. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे मंडळी. लाईव्हला जॉईन व्हा. हॅलो, पटपट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. मानसी, हॅलो मानसी, लाईक डन. मानसी खूप छान मेहंदी काढलीस तू, खूप भारी काढलीस. खरंच खूप टॅलेंट आहे तुझ्यात. मानसी बोलते थँक्यू मानसी. खरंच खूप छान काढली मानसी. म्हणजे ना तू तुझ्या व्हॉट्सअपला वगैरे ठेवत जा स्टेटस, मेहंदी वगैरे काढतेस ना, ऑर्डरसाठी ठेवत जा. म्हणजे जवळपास कोण असतील किंवा इंस्टाग्रामला टाकत जा. म्हणजे तुझ्या एरियामध्ये जर कोणी असेल ना तर तुला ऑर्डर मिळत जाईल. मानसी आता पण आली आहे सायडर सेमी ब्रायडलसाठी. हो का मानसी, खरंच खूप छान काम करते खरंच. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. तुम्ही पटापट लाईव्हला जॉईन झालं की आपल्या गप्पा चालू शकतात. निलेश दादा कुठे आहेस तू, लाईव्हला आलास का? मानसी बोलते हो टाकायचा विचार आहे ताई, पण काल कसं फ्रीमध्ये काढली होती. हो का मानसी, फ्रीमध्ये काढलेलीस का? निलेश दादा नमस्कार. मानसी निलेश दादा बघ, निलेश दादा काय ते काय तरी म्हणतात. निलेश दादा कोकणची माणसं साधी बोळी इस चॅनल पे पधार रहे हैं. निलेश दादा तुझं स्वागत आहे. मानसी बोलते निलेश दादा नमस्कार. आकाश पारकळे, हॅलो आकाश दादा, स्वागत आहे तुमचं. आकाश दादा बोलतात अकोलावरून कोण आहे. अकोलावरून अजून येतील दादा, येतील नक्की येतील. अकोलावरून पण माणसं जमा होतील बघा. आकाश दादा तुम्ही अकोलावरून आहात का? श्री स्वामी समर्थ मोटिवेशन, हाय श्री स्वामी समर्थ दादा. कुठून आहात तुम्ही? अक्कलकोटवरून का? जी डब्ल्यू बेडाय. जय महाराष्ट्र जी.डब्ल्यू, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं चॅनलला. श्री स्वामी समर्थ, हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं श्री स्वामी समर्थ चॅनल. निलेश दादा म्हणते हा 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 हा, वा क्या स्वागत आहे. काय स्वागत आहे हो दादा, एक युनिक स्वागत आहे तुझं. यश पाटील, हाय यश, स्वागत आहे तुझं चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी. यश दादा तू नवीन आहेस का चॅनलला? श्री स्वामी समर्थ तुम्ही पण नवीन आहात का चॅनलला? आकाश दादा म्हणतोय हो.
आकाश दादा, खरंच खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कोकणातलं चॅनल आहे, कोकणची माणसं साधी बोळी. तर चॅनलमध्ये खूप छान व्हिडिओ आहेत, शॉर्ट्स आहेत आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस पण आहेत. नक्की जाऊन व्हिजिट करा. आणि दुपारी आणि संध्याकाळी दोनदा लाईव्ह असतं. चॅनलला सबस्क्राईब केलात तर प्लीज तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन येत जातील लाईव्हच्या. मानसी चव्हाण, हाय हाय मानसी, कशी आहेस तू? हाय मानसी चव्हाण. निलेश दादा म्हणताय अकोलावरून कोका कोला येणार आहे. हो का? कोका कोला तू. जीबी म्हणताय मी MH52 गाव नाही 40 गाव कडून. बापरे, 40 गाव. स्वागत आहे GW तुमचं. स्वागत आहे माझ्या चॅनलला दादा तुमचं. मानसी बोलते जेवण झालं का ताई? अगं मुलांना दिलंय मी लाईव्ह संपल्यानंतर. मानसी चव्हाण म्हणते दीदी. हाय मानसी, कशी आहेस तू? कुठून बोलते मानसी? यश पाटील, कोकणची माणसं हुशार. हो दादा, साधी बोळी पण असतात, पण एखादा माणूस समोर जर नडला तर मग त्याला पुरता उरणार. आणि साधं होऊन जास्त पण साधं नाही व्हायचं दादा, हुशार पण व्हायला पाहिजे. हो ना रे निलेश दादा, समोरचा माणूस कसा बोलतोय हेही लक्षात यायला पाहिजे, कोणत्या टोन मध्ये बोलतोय हेही लक्षात यायला पाहिजे. काय निलेश दादा, बरोबर ना? नितेश NB रायटर्स, ताई साहेब नमस्कार. नितेश दादा नमस्कार. नमस्कार, कुठून बोलताय? मानसी, सॉरी ताई बिझी आहे, लाईव्हला नाही जमत आहे ग. ओके मानसी, काम कर तुझं, चालेल मला, काळजी घे. निलेश दादामध्ये स्वागत आहे. नितेश NB म्हणताय आय एम MH19. हो का दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. खूप खूप स्वागत आहे तुमचं. माझं चॅनल आहे कोकणातलं कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव. आणि चॅनलमध्ये कोकणातले कल्चरल व्हिडिओज, शॉर्ट्स आणि डेली लाईफ ब्लॉग आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस, तसेच दुपारचं आणि संध्याकाळचं दोनदा लाईव्ह असतं. जर सबस्क्राईब केलं दादा तुम्ही माझ्या चॅनलला तर नक्की तुम्हाला नोटिफिकेशन पण येत जातील. मराठी माणसाला प्लीज सपोर्ट करा सर्वांनी. मानसी बोलते जाऊ का मी? हो मानसी, चालेल चालेल, बाय मानसी, काळजी घे. निलेश दादा म्हणते मानसी तुझे हातात घेतलेले काम उरकून घे. हो मानसी, तुझं काम संपव, नंतर ये लाईव्हला. कोमल अँड साल्वे व्लॉग. कोमलताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. यश पाटील, हो नक्की. ओके यश दादा, स्वागत आहे तुमचं. लाईव्हला जॉईन राहा आणि जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी. यश दादा जेवलात का तुम्ही? कोमलताई म्हणताय जय भीम जय शिवराय ताई. जय भीम जय शिवराय कोमलताई. मानसी बोलते हो निलेश दादा. मानसी चव्हाण बोलतायत कुठे राहतात ताई? मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कोकणातली. तुम्ही कुठून बोलताय मानसी ताई? कोमलताई म्हणताय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ कोमलताई, श्री स्वामी समर्थ. नितेश दादा म्हणतायत धावळेकर जय भीम नमो बुद्धाय. धावळेकर काय गाव आहे का दादा? जय भीम नमो बुद्धाय दादा. सागर कोळी, हॅलो ताई, जय महाराष्ट्र. सागर दादा स्वागत आहे तुझं चॅनलला माझ्या. जय महाराष्ट्र. कुठून बोलतोय सागर दादा? कोमल अँड साळवे ब्लॉग. नितेश दादा नमस्कार. सागर कोहली म्हणतात लाईक डन. थँक्यू सागर दादा. सबस्क्राईब डन. थँक्यू सागर दादा. सागर दादा माझ्या चॅनलला मी दोनदा लाईव्ह घेते, दुपारचं आणि संध्याकाळचं. जॉईन व्हा, खूप मराठी माणसंच असतात, खूप मजा येते. कोमल अँड साळवे म्हणते लाईक. थँक्यू कोमलताई. तुमचं पण चॅनल आहे का कोमलताई? कोमल अँड साळवे ब्लॉग हे तुमचं चॅनल आहे का? काय असतं तुमच्या चॅनलमध्ये प्लीज सांगाल का? निलेश दादा म्हणते हो तर ताई, लाईव्ह घेणं साधी सुधी गोष्ट थोडी आहे. कोण कसे बोलतात ते इंटेन्शन कळायला हवे. हो दादा, खरंच खूप. काल थोडंसं एक आलेले दादा, त्यांना मी 2-3 वेळा चान्स दिला पण त्यांचे काय लँग्वेज सुधारत नव्हती, त्यामुळे मग मी त्यांना हाईड करून टाकलं. नाही, हाईड नाही केलं,
अशी त्यांच्यावर तापली ना की नंतर ते गायबच झाले, कुठे मेसेजच नाही केले, हाईड न करता गायब झाले, कारण बाकीच्यांनी पण उचलून धरलं त्यांना. निलेश यश दादा म्हणतायत तुमचे व्हिडिओ मस्त असतात. थँक्यू यश दादा, थँक्यू सो मच. तुम्ही अशी कॉम्प्लिमेंट दिलात छान छान की मलाही एक कॉन्फिडन्स येतो अजूनही चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी. धन्यवाद, खूप धन्यवाद. सचिन दादा म्हणतायत जगदंब लाईक डन. सचिन दादा जय शिवराय. नितेश दादा म्हणतायत लाईक आणि सबस्क्राईब केले ताई साहेब. धन्यवाद नितेश दादा, खूप खूप धन्यवाद. जॉईन राहा माझ्याबरोबर, छान छान गप्पा मारूया. निलेश दादा म्हणतायत नमस्कार कोमलताई, स्वागत आहे. निलेश दादा बघा तुमचं स्वागत करतायत. निलेश दादा ही खूप सपोर्ट करतात सर्वांना यूट्यूब चॅनलला, आणि मलाही त्यांनी फर्स्ट सपोर्ट त्यांचाच होता, निलेश दादांचा. तर थँक्यू निलेश दादा. मी तुम्हाला पुन्हा एकदा थँक्यू म्हणते. नितेश दादा म्हणते निलेश दादा नमस्कार आणि धन्यवाद माझे स्वागत केल्याबद्दल. थँक्यू थँक्यू थँक्यू. निलेश दादा बघ तुला थँक्यू म्हणतायत. कोमलताई पण तुम्हाला निलेश दादा कोमलताई पण तुम्हाला नमस्ते करतायत. बाळासाहेब वाखंडे, बाळासाहेब धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. यश पाटील ताई उपवास आहे का गणेश चतुर्थी? नाही दादा, उपवास वगैरे नाही आहे, पण मी अंगारकी पकडते. मुलांच्या पाठून धावायला लागतं, त्यामुळे जमत नाही. मग थोडीशी चिडचिड होईल या कारणाने मी नाही धरत उपवास. ह्याचा नाही धरत, पण अंगारकीचा वगैरे धरते, बाकी सगळे धरते. आरोही लाईक डन. थँक्यू आरोही. कुठून बोलते तू? आरोही चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. आणि मंडळी 13 लाईक झाले आहेत, पटापटा लाईक करा चॅनलला. देवेंद्र गोनगटे अस्सलाम वालेकुम. अस्सलाम वालेकुम भाई, कहाँ से हो आप? आर्चिमेट्स हाय ताई. हाय आर्चिमेट्स, खूप दिवसांनी लाईव्हला आलात. निलेश दादा म्हणते नितीश सचिन महाडिक दादा खूप चांगले आहे ताई, चांगला सपोर्ट करतात ते जेन्युइन मराठी लाईव्हला. हो का? हो दादा, तेही म्हणजे मी जेव्हा लाईव्ह चालू केलं आहे तेव्हा सचिन दादा म्हणजे कंटिन्यू माझ्या लाईव्हला येतात, सपोर्ट करतात. हेही सचिन महाडिक दादा पण खूप सर्वांना सपोर्ट करतात. मराठी दादांना, बहिणींना सर्वांना सपोर्ट करतात ते पण. कोमल अँड साल्वे ब्लॉग. आरोही हॅलो. आरोही हॅलो म्हणतायत कोमलताई. अनुराग म्हणतोय हॅलो ताई फ्रॉम शिर्डी. अनुराग दादा म्हणतायत. अनुराग दादा शिर्डीवरून बोलतायत. थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. नवीन असाल तर दादा चॅनलला लाईक करा आणि डबल टॅप करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. माझं 2 टाईम लाईव्ह असतं, दुपारी आणि संध्याकाळी, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आरोही बोलते बोल ताई, बोल कोमल ताई. आरोही बोलते आर्चिमेट्स हाय ताई. हाय, कसे आहात तुम्ही? सागर कुई ओके ताई, नक्की डन लाईक. थँक्यू सागर दादा, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच सागर दादा. जेवलात का सागर दादा? कोमल म्हणतायत आरोही कुठे आहे ग तू? आरोही कुठे आहेस ग तू, असं कोमलताई विचारताय. निलेश दादा म्हणताय अनुराग मस्त शिर्डी. हां, शिर्डी बाबांचा बोलावा यायला पाहिजे आणि आपण शिर्डीला जायला पाहिजे खरंच. यश पाटील म्हणतायत मी मुंबईवरून. हो का, मुंबईवरून बोलताय? मुंबईला वातावरण कसं आहे? गुरुनाथ वेतुरेकर ब्लॉग 78 ताई नमस्कार. गुरुनाथ दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून बोलताय गुरुनाथ दादा? सागर बोलतायत ताई जेवण झालं का? काय बनवलं आहे जेवणामध्ये? दादा आज भात, आणि आज सॅटर्डे आहे त्यामुळे असं काही स्पेशल नाही आहे. दाल आणि भात बनवलं आहे मुलांसाठी, आम्ही पण तेच खाणार. सागर दादा म्हणतायत हाय काकू. सागर शिंदे हाय काकू. हाय सागर, कसं आहेस तू? कुठून बोलतोयस? सागर कोळी ताई हॅलो. अर्चिमेट तुमच्या चॅनलमध्ये काहीच नाही हो का, फक्त टाइमपास. मग दादा अजून काय पाहिजे? अर्चिमेंट्स अजून काय पाहिजे माझ्या चॅनलमध्ये?
आरोही तू सांगित नाही नाही मला म्हणजे काय. राम पालवे हाय. कोमल अँड साळवे व्लॉग. आरोही पिऊला बोली का तू. आरोही पिऊला बोलली का तू म्हणजे काय. प्रेमकुमार गडे तुमचे व्हिडिओ मस्त आहे. प्रेमकुमार दादा स्वागत आहे तुमचं चॅनलला माझ्या कोकणची माणसं साधी बोळी. तर प्रेमकुमार दादा तुम्हाला माझे व्हिडिओ चांगले वाटतात धन्यवाद. माझी ती पूर्ण म्हणतात की असं जी ज्यांची मेहनत आहे लावलेली त्या व्हिडिओसाठी जेवढं मला जमतं जेवढं मी शिकते त्यातून बेस्ट करण्याचा प्रयत्न आहे. अजूनही इम्प्रूव्हमेंट करेन मी जर मला त्यातली माहिती भेटली तर मग अजूनही माझा व्हिडिओ छान बनवण्याचा मी प्रयत्न करते रोज शिकत राहते काहीतरी. तर अजूनही तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद दादा. प्रेमकुमार दादा खूप छान कमेंट केलात खूप बरं वाटलं. आणि तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन व्हा दादा. आणि तुम्ही तुमच्याजवळ जर काय माहिती असेल व्हिडिओ कसे छान अजूनही बनवू शकतो तर प्लीज मला सर्वांनी शेअर करा. मी नक्कीच त्या अंमलात आणेन आणि माझ्या अजून इम्प्रूव्हमेंट करेन. नितेश दादा म्हणतात हो नाही हो निलेश दादा असं काही नाही उगाच लोकांनी आम्हाला मोठं बनवलं आणि माझ्या मते आपल्याजवळचे ज्ञान दुसऱ्याला वाटले पाहिजे. बरोबर दादा. पण कधी कधी काय होते दादा माहिती आहे आपण जेव्हा ज्ञान वाटायला जातो तेव्हा समोरच्याला त्याचा राग येतो आणि त्यामुळे त्याला असं वाटतं की हा माणूस आपल्याला शिकवायला बघतोय. त्यामुळे पण मला असं वाटतं की जिथं म्हणजे अशा माणसांच्याच ग्रुपला ज्ञान द्यावं जो ॲक्सेप्ट करेल. नाहीतर उगाच आपण ज्ञान द्यायला वाटायला जातो आणि तेच आपल्या अंगलट पण येतं. हे मला एक्सपिरियन्स स्वतः आलेले आहे दादा. पण मी माझ्या चॅनलला सांगते माझ्या चॅनलमध्ये की जर एखाद्याला हेल्प हवी असेल काही प्रश्न असतील आणि जे त्याची उत्तरं जर आम्हाला येत असतील आणि इथं लाईव्हमध्ये जर माणसं असतील आणि त्यांना उत्तर येतील तर आपण एकमेकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो नक्कीच. कोमलताई म्हणतायत हो बोलली तू ताई. ओके. राम पालवे जेवण झालं का. रामदादा नमस्कार. जेवण झालंय. रॉक रोल धन्यवाद. गुरुनाथ दादा म्हणते नमस्कार ताई. नमस्कार गुरुनाथ दादा. स्वागत आहे तुमच्या चॅनलला. आरोही म्हणते काय झालं ताई पिऊ काही बोलली का. पिऊ कोण आहे दादा. ताई दादा शिंदे हाय. आरोही म्हणते काय झालं ताई ते वाचले ना. दादा शिंदे नमस्कार दादा. कसे आहात तुम्ही कुठून बोलताय. निलेश दादा म्हणते आर्चिमेट खूप काही आहे तुम्ही मिस्टर इंडियाचा गॉगल काढा आधी. काय सांगू निलेश दादा कोणाला आवडतात कोणाला नाही आवडतात असू दे. काही जर त्यांच्याकडनं सजेशन असतील तर नक्की मी ॲक्सेप्ट करेन आणि मी माझा ब्लॉग सुधारण्याचा प्रयत्न करेन. कोमल अँड साळवे मेसेज गायब त्यांच्या. गजानन खरात. गजानन दादा स्वागत आहे तुमच्या चॅनलला कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. प्लीज लाईक करा शेअर करा चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा दादा. आणि जर नवीन असाल गजानन दादा तर प्लीज सबस्क्राईब करा. आरोही म्हणतात हो. गजानन खरात हाय. दादा शिंदे गेम ओव्हर. कोणाचा गेम ओव्हर झाला दादा. कोमल अँड साळवे म्हणतात का आपण. दिग्विजय कांबळे हाय. प्रीती मॅम. दिग्विजय दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. कुठून बोलताय दिग्विजय दादा. निलेश दादा म्हणते सर्वांचे धन्यवाद खूप छान गप्पा करूया इकडे फुल धमाल मस्तीवाली आहे हे लाईव्ह. धन्यवाद निलेश दादा धन्यवाद. यश पाटील ओके ताई ड्युटी आहे. हो का यश दादा सांभाळून जा काळजी घ्या आणि जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा या माझ्या लाईव्हला खूप बरं वाटतं.
गुरुनाथ दादा म्हणते ताई माझं नवीन चॅनल आहे गुरुनाथ वर्देकर व्लॉग वेतुरेकर व्लॉग 78. हो का दादा? माझ्या चॅनलला जाऊन प्लीज लॉंग व्हिडिओवर जाऊन ना 1 ते 2 मिनटं माझा पहा व्हिडिओ आणि त्यानंतर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, जेणेकरून मी तुम्हाला रिप्लाय करू शकते आणि सपोर्ट करू शकते. रेणुका निकम, हाय दीदी, माझं नाव आराध्य आहे. माझा आज बड्डे मी लाईक अँड सबस्क्राईब अँड केले दीदी तुमचे चॅनलला प्लीज प्लीज मुझे बड्डे मेरा नाराज ना करो प्लीज. दीदी मुझे बर्थडे मेरा नाराज. ओके, आराध्या नाम है आपका. ओके आराध्या, हॅपी बर्थडे टू यू आराध्या. तुला खूप उदंड आयुष्य लाभो. तू तुझ्या आयुष्यात खूप खूप तरक्की करो, करिअर चांगलं घडो तुझं. आणि माझ्या कोकणची माणसं साधी बोळी या ग्रुपवरून तुला खूप खूप हॅपी बर्थडे, विश यू हॅपी बर्थडे रे आराध्या. आरोही, माझा नंबर कसा देऊ? कोणाला द्यायचा आहे ग आरोही तुला नंबर? कोमल दादा म्हणतायत, कोमलताई म्हणतायत नको देऊ ताई. ओके, आरोही म्हणतायत मला पण बोलायचं आहे तुला ताई. ओके, तुम्ही ओळखता का एकमेकांना? यश पाटील, यादी मुंबईला. हो हो, येते मुंबईला. अभिमन्यू दादा म्हणताय ताई नमस्कार ताई, जेवण केलं का? मी सिंधुदुर्ग मधून पाहत आहे तुमची लाईव्ह. हो का, सिंधुदुर्गात गेलात का दादा? खूप खूप भारी. कसं वाटते सिंधुदुर्ग? आरोही का पण? रेणुका म्हणते प्लीज दीदी प्लीज मुझे बर्थडे मेरा नाराज ना करो प्लीज. अब क्या करूं मैं आपके बर्थडे के लिए भाई? हैप्पी बर्थडे बोला, विश यू हैप्पी बर्थडे मेरे चैनल की तरफ से. और क्या करूं? कोमल म्हणतायत ओके जाऊ दे ताई. ओके, अनुराग दादा म्हणतायत काल पण आलो होतो ताई, लक्षात नाही का? हो का दादा? अनुराग दादा सॉरी हा. थँक्यू सो मच तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. असं मला वाटलं की काल तुम्ही आलात, तरी पण म्हटलं कदाचित नाव सेम असतं ना कधी कधी, म्हणून म्हटलं नवीन आहात का असं. सॉरी दादा, माफ करा बहिणीला. आरोही काय झालं पण? सुलक्षा ताई हाय गो. काय गो सुलक्षा, किती दिवसानं उतरलंय? आरोही म्हणते ताई प्लीज मला सांगा ना. ओके, निलेश दादा, सुलक्षा ताई स्वागतम. अरुण पाटील, अरुण दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हला. हाय दीदी म्हणताय. कोमलताई म्हणते नको ताई. रेणुकाताई प्लीज दीदी मला वाला बर्थडे विश करा, माझं नाव आराध्य आहे. अगं आराध्या, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे डिअर आराध्या, हॅपी बर्थडे टू यू. ओके आराध्या, यू आर हॅपी. अरुण दादा म्हणते जेवण झालं का दीदी? आरोही म्हणते का बोलायचा नाही का आता ताई? ओके, कोमलताई म्हणतात पिऊ मला बोलली होती. ओके, निलेश दादा म्हणते सर्व नवीन आणि ओळखीच्या युजर्सचे स्वागतम, छान छान गप्पा करूया. तर मंडळी चला, निलेश दादा पण आलेले आहेत, सर्वांनी गप्पा मारूया. पटापटा लाईक करा, त्याआधी ज्यांनी लाईक नाही केलंय चॅनलला बघा 20च झालं, 25 तरी होऊ द्या. पटापटा लाईक करा. 21 नंबरला कोण लाईक करतंय? पटापटा करा. राज यादव, आप कहाँ से हो दी? मैं हूँ महाराष्ट्र से, सिंधुदुर्ग जिल्हा. आप कहाँ से हो राज यादव? कोमल नाही म्हणतात असं काही नाही आरुताई. यश पाटील, मुंबई माया नगरी आहे ताई. हो दादा, मुंबई खूप माया नगरी आहे. स्नेहल गाडगे, हॅलो हॅलो स्नेहल ताई, नोटिफिकेशन आली का तुम्हाला? गुरुनाथ दादा म्हणते मी सिंधुदुर्ग कुडाळ मधील आहे. हो का?
सिंधुदुर्ग कुडाळ मधील आहात का? मी पण दादा सिंधुदुर्गातलीच आहे. स्नेहल घाडगे ताई म्हणतात कशा आहात ताई? स्नेहल ताई मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? आरोही स्नेहल घाडगे लाईक डन, थँक्यू स्नेहल ताई. जेवण झालं का? अजिंक्य नामदेव वाघमारे, अजिंक्य दादा तुमचा मेसेज गायब. सुलक्षा ताई म्हणतात मी जेवण केलंय मा, तिसऱ्याची भाजी आणि सुळे मासे भाजले. वा सुलक्षा खूप भारी. कोमलताई म्हणते आरू इस्ता नाही माझ्याकडे. सदाशिव पेडणेकर हाय प्रीती, ओ यू लुकिंग नाईस. थँक्यू सदाशिव दादा. लाईक करा चॅनलला सर्वांनी. हेबन पाटील माझं ना तोंड दुखायला लागलं. पुढच्या कमेंट वाचायला जमत नाहीये. कोमलताई म्हणते तुझ्याकडे जिजूकडे आहे, तुझ्या जिजूकडे आहे. ओके आरोही मला कॉल कसा करशील? करील मी. नीलम पाटील हाय नीलम ताई, कशा आहात तुम्ही? पार्थ देशमुख हाय पार्थ दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. कोमलताई हो येईल, टाइम आहे अजून ताई. ओके संगम राजभर ताई तुम्ही कुठून? मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. दादा तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे तुमचं चॅनलला. CSM डॉक जय भीम ताई, जय भीम दादा, स्वागत आहे लाईव्हला. कॉमन अँड साळवे व्लॉग आता नको नंतर घेईल ताई. सर्वेश रासम हॅलो सर्वेश. पार्थ आम्ही सातारची माणसं पण साधी बोळी. हो दादा सातची पण माणसं साधी बोळी, कोकणची पण सगळीच माणसं साधी बोळी. सुरेश दादा म्हणताय अक्कलकोट वरून नमस्कार, आपण कुठून आहात? नमस्कार सुरेश दादा, मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. ताई कुठल्या आहात? मी दादा सिंधुदुर्गात मधली. सुरेश तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्गात मधली आहे. सुरेश दादा म्हणतात हाय. सुलक्षाताई म्हणते 18 नंबरला लाईक, थँक्यू. आरोही विनायक नायर दीदी तुम्हाला काही वाटता हे बरं आहे का की राजकारण साठी तुम्ही लोकांना मराठी बोलायला फोर्स करता? युट्यूब वर दादा कुठलं राजकारण असते हो सांगा एकदा विनायक दादा. मी काय सरपंचांच्या पोस्टला मी उभी राहिली आहे राजकारण करायला आणि मराठी करायला? मी कोकणातली आहे, मालवणी बोलते, मराठी बोलते. तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? गणेश दादा म्हणते हॅलो मॅडम जी मंथा. गणेश दादा स्वागत आहे तुमचं चॅनलला. कोमलताई म्हणतात माहेरी आरोही त्यांचे पण नंबर नाही तर माझ्याकडे सोबत कसं बोलशील? सोम साळवी नमस्कार सोम दादा. गुरुनाथ म्हणते ताई सबस्क्राईब केलं ताई, थँक्यू गुरुनाथ दादा. लाईव्हला पण या, दुपारचं असतं 1:15 वाजता आणि संध्याकाळचं 7:10. कोमलताई म्हणते प्रीतीताई जेवण झालं का तुझं? हो कोमलताई झालं. तुम्ही जेवलात का? विनायक दादा दीदी मराठी बोलायला फोर्स कशाला करता? दादा तुम्ही कधी पाहिलात मी मराठी बोलायला फोर्स करते? प्लीज एकदा मला सांगा तरी. निलेश दादा हॅपी बर्थडे आराध्या, थँक्यू निलेश दादा. आराध्याला हॅपी केलं हॅपी बर्थडे बोलून. निलेश दादा मला सांग मी माझ्या चॅनलला मराठी बोलायला फोर्स करते का? ज्याची लँग्वेज आहे त्या लँग्वेजमध्ये तो बोलतो, मी मराठीच बोला असं मी फोर्स करते का? यांना विनायक दादांना एक विषय पाहिजे म्हणून ते इथं भांडतायत आमच्याबरोबर. भीमाशंकरचा गणेश बांगर माझी कमेंट का वाचता एवढ्या रागाने? तोपर्यंत लाईक केलं या वागाने. हा दादा मी काल तुमच्या लाईव्हला येताच तुम्ही नंतर मला वाटतं एंड झालेलं लाईव्ह. मी म्हटलं अरे यार चुकलं मला, लाईव्ह मला पाहायचं होतं. मोबाईल हातात घेतला तेव्हा मला हे आलेली म्हणजे येऊन गेलेली आणि मी लेट बघितलं.
गुरुनाथ दादा म्हणताय ताई उद्या माझा वाढदिवस आहे. हो का गुरुनाथ दादा, विश यू हॅपी बर्थडे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा गुरुनाथ दादा तुम्हाला इन ॲडव्हान्स मध्ये. उद्या पण या, उद्या पण आपण इथे हॅपी बर्थडे करू. अविराज दोई फोडे, आम्ही आहोत सातारकर क्रांतिकारी. जय भीम साई साहेब, लाईक नंबर 19 नंबरला. थँक्यू अविराज दादा. अविराज दादा जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं. अविराज दादा, माझ्या कोकणची माणसं साधी बोडी हे चॅनलचं नाव आहे. आणि प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. वर्षास लाईव्ह. हाय वर्षा ताई, कुठून बोलताय? रत्नागिरी गणेश दादा म्हणताय रत्नागिरीकर कसे आहे तुम्ही आणि लाईव्ह पाहणारे सगळेजण छान आहेत. वरती एक दादांची कमेंट आली आहे की मी मराठी बोलायला फोर्स करते, राजकारण करते असं म्हणतायत. काय माहिती आता हे राजकारण कुठून आलंय. वर्षाच लाईक डन. थँक्यू वर्षाताई. तुमचं पण चॅनल आहे का? नमस्कार म्हणतायत वर्षाताई. विनायक दादी, दीदी असा मराठी बोलायला फोर्स कशाला करता? करते मी, करते, मला करायचा आहे फोर्स. तुम्ही हिंदीमध्ये बोला, तुम्ही कशाला मराठी बोलताय? हिंदीमध्ये बोला की. विनायक दादा तुम्ही हिंदीमध्ये बोला. मराठी बोलायला कोणी सांगितलं तुम्हाला? नको नको, मराठीमध्ये नको बोलू, हिंदीमध्ये बोला. कोमल ताई चला बाय ताई. अक्षता जाधव, हाय अक्षता, स्वागत आहे तुझं लाईव्हला. कोमलताई म्हणतायत हाय बाय बाय. चाललात का कोमलताई? विनायक दादा, दीदी तुम्हाला काही वाटतं हे छान गोष्ट आहे का मराठी बोलायला फोर्स करता ते? नाही दादा, मी फोर्स करतेच, मला फोर्स करायचं असतं मराठी बोलायला. मराठी भाषा माझी मातृभाषा आहे आणि मी ती फोर्स करणारच. राजकारण करते ना मी. आरोही, कोमलताई बोल ना. सॉरी कोमलताई. प्रवास शब्दांचा, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं. त्रिविनिमय ॲनिमेशन, हाय वहिनी. हाय त्रिविनिमय ॲनिमेशन. सर्वेश रासम, हॅलो, मिस यू ताई. आरोही, नक्की तू आरोहीच आहेस ना? कोमलताई नक्की आरोहीच आहे ना? ओळखता का तुम्ही त्यांना? आरोही दादा नमस्कार. आरोही दादा, दादा तुम्हालाही वाटलं ना की ही मुलगी नाहीये, आरोही दादा आहे. सुलक्षा ताई म्हणते तुझ्या सपोर्ट करू, कोकणची माणसा जिंदाबा. खरा असा माका मराठी माणसांचो आणि कोकणातल्या माणसांचो खूप सपोर्ट आहे. त्यामुळे मी असं कोणाक मराठीत बोला किंवा हिंदी माणसांका मी कधी म्हटले नाही की मराठी बोला. अरे जेंका येतात ती माणसांका येतात. आम्ही महाराष्ट्रातले असं आम्ही मराठी बोलतलो. पण एखादो युपी बिहारचो असतात किंवा हरियाणातलो असत तर त्याका मराठी समान नाही. मग त्याच्यासाठी 2 शब्द हिंदीमध्ये बोलणं माझं कर्तव्य की मी मराठीमध्ये काय बोलते ह्या समजून देण्यासाठी. सुनीता ताई हाय. स्नेहल ताई म्हणतायत हाय. सुनीता ताई म्हणतायत लाईक डन ताई. सुनीता ताई धन्यवाद. जेवण झालं का? आरोही दादा नमस्कार. प्रवास शब्दांचा, रोही दादा जेवलात का? नाही. नीलम पाटील ताई मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? जेवण केलं का? जेवणार आहे ताई. खूप दिवसांनी लाईव्हला आलात. आरोही दादा नाही ताई आहे मी, पण आरोही वाटत नाही ग तू ताई आहेस असं. प्रवास शब्दांचा, नीलम ताई नमस्कार. विठ्ठल दादा स्वागत आहे चॅनलला. विठ्ठल दादा म्हणताय ताई साहेब कसे आहात? जेवण झालं का? माझा भाचा आणि भाषा कशी आहे? लाईक नंबर 22 डन. थँक्यू सो मच. भाची वगैरे सर्वजण छान आहे. तुम्ही कसे आहात? आरोही ताई स्वारी बरं का. प्रवास शब्दांचा म्हणतायत आरोही ताई सॉरी बरं का. वन लव रेड, हाय फ्रेंड, हाऊ आर यू डिअर? आय एम फाईन डिअर, लुकिंग व्हेरी ब्युटिफुल डिअर. थँक्यू सो मच. कसे आहात तुम्ही? जेवलात का? सुलक्षा म्हणतायत नाही मराठी. आशिष वाघमारे, हाय आशिष दादा. सीमाताई हाय.
भीमाशंकर, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलला. मग आज लाईव्ह मग आज या लाईव्ह मध्ये किती वाजता प्रॉपर दादा असतं प्लीज सांगून ठेवा. आशिष वाघमारे, आलो मी पण. या स्वागत आहे. आरोही ताई, कोमल ताई गेल्या का? कोमल ताई गेल्या का? तुम्ही घालवलात त्यांना, कंटाळून इरिटेट केलात. छोटू राजपूत, मग ओळखलत का? हो दादा, तुम्ही काल आलेलात लाईव्हला, स्वागत आहे तुमचं. सीमाताई म्हणतात मानसी ताई आज लाईव्हला आली नाही काय? तुमच्या आलेली ग, पण ती गेली, तिला मेहंदीची ऑर्डर घेतली आहे ना, ती कंप्लीट करायची आहे. छोटू राजपूत, रात्री बोललो मी तुला, सांग मी कोण आहे. छोटू राजपूत आहेस तू. सीमाताई म्हणतात 25 नंबरला लाईक केलं, धन्यवाद सीमाताई. निलेश विनायक ताई कॅन टॉक इन मराठी, इन हिंदी as well as in English too. No force, no restriction. Indians are welcome here. समजलं का विनायक दादा? निलेश दादाने काय सांगितलं ते गायबच झाले, आता रिप्लाय नाही ते करत. आशिष वाघमारे, मानसी मॅडमनी संन्यास घेतला आहे का? बरं लाईव्ह येत नाहीत. हो आशिष दादा, ती थोडीशी कामात आहे, ऑर्डर वगैरे घेते पार्लरच्या वगैरे, त्यामुळे. सोहम साळवी, तुम्ही कुठून आहात? जय शिवराय. सोहम दादा, मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. सोहम साळवी, मी कोकण रत्नागिरी. हो दादा, तुम्ही याआधी पण आलात माझ्या चॅनलला ना दादा, स्वागत आहे तुमचं. अरुण फाळके, तुझी लाईव्ह खूप छान वाटते बेटी. वाव अरुण दादा, खरंच तुम्ही मला बेटी म्हटलात. पहिल्यांदा माझ्या लाईव्हला मला कोणीतरी बेटी म्हटलं, खूप भारी वाटलं दादा. माझ्या लाईव्हला पहिल्यांदा 1 महिना झाला दादा मला माझ्या लाईव्हला, पण एका महिन्यानं पहिल्यांदा कोणीतरी मला बेटी म्हटलं. खूप छान दादा, खूप अरुण दादा, खरंच खूप बरं वाटलं. थँक्यू सो मच अरुण दादा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज रोज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. अरुण दादा, प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. भक्तीताई कसे आहे? मी भक्तीताई, मी बरी आहे. हाय अंकुश दादा म्हणते, हाय ताई, नमस्कार अंकुश दादा. भक्ती ब्लॉग म्हणतात ताई, जेवण झालं का? हो जेवण झालंय. आशिष वाघमारे, कमेंट्स इग्नोर का बरं? कुठे केली दादा? मॅन्सी मॅडमनी संन्यास घेतला का? तर मी उत्तर दिलं ना तुम्हाला, तर त्या ऑर्डर वगैरे घेतात, त्यामुळे इग्नोर नाही करत दादा. ताई माका विसरली नाही गो भक्ती ताई, मी विसराक नाही तुका, कसा विसरान? सुलक्षताई म्हणता ताई आज बरा दिसतोय, आता सांगू नको मी बराच दिसणार नाही. नाही गो, मी नाही म्हणत आहे तसा. वन लव फ्रेंड, आय एम गुड ताई. हे खूप बरं वाटलं तू परत माझ्या लाईव्हला आलास. मी माझ्या मिस्टरांना सांगत होती की आपल्या कोकणातला मुलगा कुठे आहेस तू? ते लंडनला आहे. खूप भारी वाटते. लाईक करा. कोणाला लाईक करू? सोहम दादा, मी चिपळूणचा आहे. हो दादा, तुम्ही मला बोललेलात की तुम्ही चिपळूणचे आहात. स्वागत आहे दादा तुमचं. कोमल ज्ञानेश्वर उंडे, हाय ज्ञानेश्वर दादा. तेजस जमनिक, मेसेज कुठे गायब आहे तुमचा. वैभव, हाय वैभव दादा, स्वागत आहे. ताई कशा आहात? मी मस्त आहे वैभव दादा. कोमल ताई म्हणतात हाय हॅलो.
वाजी वैजीनाथ झाडे, सिंधुदुर्ग जिल्हा, शंभूराजे भोसले, तिकीट चेतना एक लाईव्ह महिना पसंत करती का? वैभव आरोही दीदी हाय. नामदेव जाधव हाय. कोमल साळवे व्लॉग आरू हाय. आरोही बोल ताई. सुशील अजगरे हाय ताई हाय. सुशील दादा. कोमल ताई म्हणताय जेवण झालं का? हो ताई झालं. सुशील दादा म्हणताय मी माझ्या बायकोची डीपी लावलो. हो का? बघते हा. सुशील दादा म्हणतायत नाही. आरोही म्हणते नाही. कोमलताई म्हणते प्रीतीताई खूप छान दिसतेस तू. धन्यवाद कोमलताई. आज थोडंसं ना हे जबडं दुखायला लागलं बोलून त्यामुळे मला ना नीट बोलताच येत नाहीये. मानसी चव्हाण हाय ताई कुठून आहे? तर मी चिपळूणची आहे. मी सिंधुदुर्गातली आहे ताई. सिंधुदुर्ग. स्वागत आहे मानसी ताई. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आपण रोज भेटू मला लाईव्हला. ओके ताई. कोमल ताई म्हणते ओके. वन लव फ्रेंड. व्हॉट स्पेशल टुडे इन लंच? डाळ भात वरण भात बनवलाय बाबा. काय करणार रोज रोज कळतच नाही. जेवणाचं म्हटलं की काय बनवायचं रोजचा हा क्वेश्चन असतो आपल्या लेडीजसाठी. सो हे एडिटर लाईव्हला आयकॉम चालू आहे का? म्हणजे काय आयकॉम? इनकॉम चालू आहे का? इनकम ओके. अजून माझं चॅनल मॉनिटाईज नाही झालं बाबा, त्यामुळे माझं इन्कम अजून काय चालू नाही दादा. पण जेव्हा चॅनल मॉनिटाईज होईल तेव्हा नक्की सांगेल मी तुम्हाला सर्वांना. म्हणजे आरू तुला बोलते कोणीतरी रिप्लाय कर. सुशील दादा आज काय करत आहे ताई? काय नाही रे लाईव्ह घेते. तू काय करतो? कोमलताई हो मी पण केलं ताई जेवण. ओके कोमलताई. पागरे सुधाकर दिदी साहेबांना पगारे परिवाराकडून प्रेमाचा जय भीम. जिल्हा नंदुरबार. आपल्या भाऊ सुधाकर पगारे. सुधाकर दादा स्वागत आहे तुमचं चॅनलला. स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. माझं कोकणातलं चॅनल आहे. छान छान व्हिडिओज आहेत. कोकणाबाहेर महाराष्ट्राबाहेरचे टुरिस्ट प्लेस आहेत आणि 2 टाइम लाईव्ह असतं दुपारी आणि संध्याकाळी. तर नक्कीच भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संजय भोगडे नमस्कार. आपण कसे आहात सांगा? संजय दादा मी खूप छान आहे. तुम्ही कसे आहात सांगा? अरे लाईक करा सर्वांनी. हो माझ्या चॅनलला लाईक करा सर्वांनी प्लीज. शिवाजी दादा म्हणतात हाय. शिवाजी दादा स्वागत आहे तुमचं. मम्मी कशी आहे ताई? माझी मम्मी छान आहे. ज्ञानेश्वर तुमची मम्मी कशी आहे कोमलताई? अरे मजेत आहे. थोडी तब्येत खराब झाली होती. ओके. सु एडिटर लाईव्हला इन्कम 8,000 येतो. पण जेव्हा चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतरच सुपर चॅट मिळतं ना, तेव्हाच मग इन्कम होऊ शकतं. नाहीतर कसं होणार ना दादा? माझं अजून चॅनल मॉनिटाईजच नाही झालं. ज्ञानेश्वर दादा म्हणताय लाईक केलं आहे ताई 31 नंबरला. ज्ञानेश्वर दादा स्वागत आहे तुमचं. थँक्यू सो मच. वन फ्रेंड. व्हॉट स्पेशल टुडे इन लंच? दाल भात वरण भात बनवले दादा. सुधाकर म्हणताय दीदी साहेबांना सांगणे आहे की मला बहीण नाही आहे, तर तुम्ही माझी मोठी बहीण मानली आहे, तर तुम्ही लहान भावाला आशीर्वाद देणे ही विनंती. आपला भाऊ सुधाकर पगारे. हो दादा खूप चांगला आशीर्वाद ना तुमच्यासोबत आहे. खूप तरक्की करा आणि मोठे व्हा, भरपूर नाव मिळवा.
ज्ञानेश्वर दादा म्हणतायत गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. ज्ञानेश्वर दादा तुम्हालाही गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. उपवास आहे का दादा? कोमलताई म्हणतात मला मम्मी नाही. हो का कोमलताई? ज्ञानेश्वर सॉरी, आरोहीताई त्यांना मम्मी नाही आहे हो. ज्ञानेश्वर दादा म्हणते नाशिक निपाड. हो का? नाशिकवरून बोलताय का? पहिल्यांदा जॉईन झालात का ताई? जेवण झालं का? भक्ती ताई विचारताय. कसा असं ताई? मी बरा असे गो भक्ती ताई. मुंबईत राहतं काय ग तू? मुंबईत राहतं काय? पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्रिया शर्मा, आय एम फ्रॉम ठाणे. हाय प्रिया, हाव आर यू? ज्ञानेश्वर कुठून बोलत आहात ताई? ज्ञानेश्वर मी सिंधुदुर्गातून बोलते. भक्ती ब्लॉग, मी मुंबईला राहते. ओके भक्ती ताई, पण तुम्ही कोकणातले आहात ना? कोमल साळवे म्हणते मोठी ताई बरी आहे का? निलेश दादा म्हणतात बिग बॉस प्रणीत इज बॅक. हिप हिप हुर्रे. टॉप 5 मध्ये तर येणार आता प्रणीत. बाकी 4 गेस करा ताई आणि सर्वांनी. आज असं दाखवतात की नीलम आणि अभिषेक डबल इविक्शन आहे असं. हो कोकणकर. मग तुम्ही कुठल्या? रत्नागिरीतल्या का भक्ती ताई? काल बोललेलात ना रत्नागिरी? आरोही म्हणते हो ताई रत्नागिरी. ओके. कोमलताई ओके ताई. सोनाली वाघमारे ताई मला तुम्ही सपोर्ट करत नाही. सोनाली ताई काल मी तुम्हाला सबस्क्राईब केलं की अजून काय करायचं? सोनाली ताई तुम्ही मला कमेंट केली ह्यावर करू नको, मग आता काय करू? मग मी त्यावरच तुम्हाला सबस्क्राईब केलं, अजून कुठे करू? काय तुम्ही मेसेज करता कमेंटवर ते आधी कळत नाही. यावर करू नको. रिप्लाय करताय, कमेंट करता आणि त्यावर लिहिता यावर करू नको. मग करायचं काय आम्ही? सोनाली ताई काय ते नीट सांगा हो प्लीज. भक्तीताई म्हणते ताई तुम्ही कायमचे गावी का? भक्तीताई मी आहे सिंधुदुर्गातली. हे बोलताच येत नाहीये. तर माझा जन्म सासर माहेर सिंधुदुर्गातच झाला. तर आम्ही ह्याला जातो फक्त सणांना वगैरे गावी जातो, नाहीतर कामानिमित्त बाहेर असतो. आरोही म्हणते ताई तुला कॉल केला होता मी तर कॉल लागत नाही कोमलताई. हेवन प्रोडक्शन काकी मला तर तुम्ही तात्या विंचू वाटतात. मग मला पिक्चरमध्ये नक्की घ्या तात्या विंचूच्या रोलसाठी. ओके धन्यवाद. भक्तीताई म्हणते ताई मला माझ्या लाईव्हला आले नाही. भक्तीताई कधी होतं तुमचं लाईव्ह मला नाही माहिती, पण टायमिंग सांगून ठेवा मग बघते. हा मी ताई असं नुसतं घरचं काम असतं त्यामुळे ना काही जमत नाही. खूप कामं असतात त्यामुळे कधी काय ॲडजस्ट करायचं ते समजतच नाही. शैलेश गडाशी हाय शैलेश दादा स्वागत आहे. सम्राट महिर हाय. सुभाष सोनवणे नमस्कार ताई म्हणताय. सुभाष दादा स्वागत आहे तुमचं चॅनलला. आणि ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईब करा. काकी तुम्ही मला पण सबस्क्राईब नाही केलं नाही. तू आताच तर आला, मी कसं करू सबस्क्राईब बाबा? तू केलंस का मला सबस्क्राईब? मग मी तुला पण करते. हिलारियस हेवन प्रोडक्शन तू मला सबस्क्राईब केलंस का चॅनलला? तू मला चॅनलला सबस्क्राईब कर आणि माझ्या चॅनलला जाऊन व्हिडिओ बघ आणि कमेंट कर, मग मी त्या कमेंटने तुला सबस्क्राईब करते. निलेश दादा म्हणतायत सोनाली ताई जुली कशी आहे? जुली कोण रे सोनाली ताई? जुली कशी आहे? जुली कोण? कोमल ताई म्हणते सिम कार्ड माझ्याकडे नाही जिजूंकडे आहे. ओके. सुभाष सोनवणे
सुभाष दादा म्हणताय नमस्कार ताई. सुभाष दादा नमस्कार. काय करताय, जेवलात का? छोटी आरू बरी आहे का? भक्तीताई म्हणते 4:30ला असते, रात्री 9:30 वाजता. ओके भक्तीताई, येते मी, नक्की येते. आरोही हो सर्व बरे आहेत. मी तुमचा सबस्क्रायबर आहे. मी तुम्हाला कमेंट करतो. मी पाहते तू माझा सबस्क्रायबर आहेस का. खरं सांगतोयस की खोटं सांगतेस ते मी नक्की पाहणार. तू माझा सबस्क्रायबर आहेस का. ओके ताई. विलास दादा म्हणताय धन्यवाद ताई. गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, कशा आहात? सर्व सुखी राहा, ईश्वरचरणी प्रार्थना. गोड गोड शुभेच्छा. विलास सावंत, रत्नागिरी, पुणे. विलास दादा तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, तुम्ही सुखी राहा दादा. आरोही प्रेम कसा आहे ताई. मानसी हाय ताई, आय एम बॅक. वेलकम मानसी. अभिषेक मस्के हाय. रवी दादा म्हणतायत नमस्कार. अभिषेक दादा स्वागत आहे तुमचं. रवी दादा तुमचंही स्वागत आहे. मानसी बोलते काय झालं ताई. काय नाही ग. वेलकम मानसी बॅग. निलेश दादा तर बोलतच नाहीये. राम राम दादा, चोख्या दादा. सम्राट महिर माझा मेसेज नाही वाचलास बरं का. अरे सम्राट महिर हाय बोललास तू, मी वाचला रे. सोनाली ताई कुठे. आशिष वाघमारे हाय. मानसी मॅडम. मानसी बोलते कोमल ताई हाय. निलेश अगं आहे अब आएगा मजा. कोमल ताई म्हणतात. मानसी ताई हॅलो ताई. अभिषेक दादा म्हणतात जय श्रीराम. हो का. चोक्या दादा नाही घालत हा. नाही घालत, तुला सवय आहे वाटतं. होय ना चोक्या दादा, तुलाच सवय आहे. तेव्हा असं करून तुझं नाव चॅनलचं नाव असते असं करून. शेंबडा दादा. आरोही ताई मला इंस्टा मेसेज कर ना. सम्राट मी नंतर अजून एक केला बघ, नाही आला मला. संकेत दादा स्वागत आहे चॅनलला. कोमल देवी आरू माझ्याकडे नाही इंस्टा, किती वेळा सांगू आता. कोमलताई कोण आहे आरू, तुम्ही ओळखता का यांना. मानसी निलेश दादा हाय. सम्राट म्हणतात मानसी ताई तुझं लाईव्ह कधी असते. मानसी म्हणतात जेवण झालं का ताई. हो मानसी. अभिषेक दादा म्हणतात येऊ का. हो हो या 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 जेवायला या. मानसी म्हणते सम्राट दादा सकाळी 11 वाजता असतं. लकी की वाईफ कुठे गायब. आशिष दादा म्हणते मानसी मॅडम जेवण केलं का. मानसी जेवलीस का. तुमचा लाडका चोक्या छान वाटलं खरोखर तुमच्याशी बोलून. राग नाही ना आला मस्करी केली म्हणून दादा. तुम्ही मस्करीच्या मूड मध्ये होता म्हणून मी पण मस्करी करत राहिली. खरंच जॉईन व्हा माझ्या चॅनलला, खूप मजा येईल. मानसी बोलते आशिष दादा नाही झालं जेवण, बाहेर आहे. मला चोक्या दादाचं हसायला येतंय. नाकात बोट घालू नका म्हणतोय. मानसी निलेश दादा म्हणतोय मानसी झाले का ऑर्डर कंप्लीट. अवधूत पाटील माझी कमेंट वाचली नाही. ओ दादा इथं कमेंट आल्या की मी सगळ्या वाचतेत म्हणून माझ्या तोंडाचे असे हाल झाले, दुखायला लागले दादा. मी सर्वांचे कमेंट वाचते हो. का सर्वांना असं वाटतं. यूट्यूब दादा कमेंट ना. निलेश दादा प्लीज ना एक सांग ना रे निलेश दादा. निलेश दादा कमेंट मिस होतात की नाही जरा यांना सांग. मानसी तुला पण माहिती आहे तुझ्या खूप वेळा झाल्यात. मानसी बोलते कोमलताई मुंबई मधून आहे मी. ओके. आशिष दादा म्हणतात जेवायला नाही जेवणार दादा आता जेवण झालं. दिनेश अभ्यंकर
नाही नाही हो, मला राग नाही येत. थँक्यू चोक्या दादा. मी तुला आता चोक्या दादाच म्हणते. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि जॉईन हो. माझं 2 टाईम लाईव्ह असतं, दुपारचं 1 सव्वा 1 वाजता आणि संध्याकाळचं 7:10 जॉईन हो. मानसी नाही निलेश दादा, अजून अजून 5 जणांचे आहेत काढायचे. ओके बापरे. आरोही आहे ताई तुझ्याकडे ताई. कोमल साळवे ब्लॉग. ओके मानसी ताई. अवधूत दादा म्हणते नाही वाचली तुम्ही माझी कमेंट. हो का दादा, आता काय करू मी. परत पाठवा, मग परत वाचते. दिनेश अभ्यंकर क्यूट दिखता तुम. धन्यवाद. मराठी बोलताय, बोला दादा. मराठी येते तुम्हाला. मानसी हो, कमेंट मिस होतात यूट्यूब वरूनच गायब होतात. अवधूत पाटील हाय. कोमल साळवे नाही, प्रेमाची शपथ त्याचं आणि माझं जॉईन आहे. मानसी प्लीज समजून घ्या, कमेंटला इग्नोर नाही करत आहे ताई, त्या कमेंट यूट्यूब गायब करतात. 34 नंबरला लाईक डन. चोक्या दादा धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब पण कर, जेणेकरून माझे लाईव्ह आलं की तुला नोटिफिकेशन येईल. अवधूत दादा मानसी ताई काल तुमची खूप आठवण काढली लाईव्हला. हो दादा, अवधूत दादा खरंच खूप काढलेली आठवण. भीमाशंकरचा गणेश वाघ आहे बरं का. हो दादा, तुम्ही वाघच आहात, वाघच राहणार. निलेश दादा मला जितक्या चॅटबोर्डवर दिसत आहे तितक्या सर्व कमेंट अटेंड करत आहेस तू. कधी कधी असे होते की काही कमेंट यूट्यूब ॲक्सेप्ट नाही करत, जर कोणत्या कमेंट मिस झाल्या तर. बघ ना दादा, मी एक एक वाचते म्हणून तर एवढा वेळ लागतोय मला कमेंट वाचायला. कोमलताई म्हणतायत आरू तिकडे मेसेज नको करू, माझी प्रॉमिस तुला. मानसी बोलते थँक्यू अवधूत दादा आठवण काढल्याबद्दल. सावंत याडबाई. हाय सावंत, कुठून बोलताय. आरोही ओके ताई. कोमल हा. मानसी कोमल ताई जेवण झालं का. मानसी ताई म्हणतात निलेश दादा जेवण झालं का. आरोही कुठे करू ताई मग. बापरे. कोमल ताई एकदा त्यांना सांगा की कुठे मेसेज करायचा आहे, कुठे नाही करायचं आहे. तुम्हाला खूप मनस्ताप होतोय असं मला वाटतंय. आरोही ताई तुम्हाला सारखं सारखं विचारतात की कुठे मेसेज करायचा, कुठे नाही. निलेश जर कोणाच्या कमेंट मिस झाल्या तर जस्ट स्क्रोल डाऊन, दुसऱ्या लाईव्हवर जाऊन या, मग परत या लाईव्हवर या, मग तुमचे कमेंट नक्की चॅट बॉक्सवर दिसत आहेत की नाही ते तुम्हाला पण कळेल. हो प्लीज सर्वांनी असं करा एकदा, त्यामुळे तुम्हाला कळेल की तुमचे दिसतात की नाही ते. अवधूत पाटील ओके. आशिष वाघमारे सगळे मानसी मानसी करतात. खूप सुंदर आहेत का मानसी. हो मानसी ताई खूप सुंदर आहे, मनाने पण खूप सुंदर आहे आणि खूप टॅलेंटेड मुलगी आहे मानसी ताई. चिंगूस बाई काय हो सावंत दादा, चिंगूस म्हणजे काय असतं. नको दादा, आम्ही मराठी माणसं, कोकणातली साधी बोळी माणसं, असं नको बोलू आम्हाला. कोमलताईमध्ये कुठेच नाही, मला प्रॉब्लेम होईल खूप. तर आरोही ताई तुम्ही का मग त्यांना असं हे करताय. त्यांना जर तुमच्या मेसेज करण्याने प्रॉब्लेम होईल तर प्लीज त्यांना असं करू नका. अवधूत पाटील बाय ऑल. आरोही ओके ताई. कोमल अँड साळवे ब्लॉग थँक्स. निलेश कोयंडे मानसी आमची सगळ्यात लाडकी आहे, आता तुला मेसेज नाही करणार मी. आरोही. अवधूत पाटील चिंगूस नाही, त्यांचं मन खूप मोठं आहे दादा. थँक्यू अवधूत दादा. मानसी थँक्यू निलेश दादा. कोमल साळवे हां. सावंत दादा म्हणते सॉरी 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 सॉरी. इट्स ओके सावंत दादा, आम्ही कोकणची माणसं खूप साधी भोळी आहोत आणि माफ पण करतो आम्ही सर्वांना. कोमलताई म्हणतात लाईव्हला बोलू आपण. ओके. अवधूत पाटील हाय. सावंत म्हणतात सॉरी, तुमचा लाडका सोगे प्लीज कोणीही वाईट कमेंट करू नये.
बरोबर दादा, बरोबर बोललास. नाकात बोटे घाला पण वाईट कमेंट करू नका. बरोबर ना? चोक्या दादा, नाकात बोट घाला पण वाईट कमेंट करू नका. सावंत दादा म्हणताय आम्ही येऊ कधी कोकणला. हो दादा, कोकणला या. येवा, कोकण आपलंच असा. एजे हाय. हाय एजे. कोमलताई म्हणते ओके बाय ताई. टीसी. टीसी कोण? मानसी ताई, आरोही ताई, टीसी टेक केअर. ओके बाय बाय कोमलताई. कोमलताई बाय करतायत. बाय बाय, काळजी घ्या. अवधूतताई, अवधूत दादा म्हणते जेवण झालं का सगळ्यांचं? सांगा सांगा जेवण झालं का? अथर्व, हॅलो ताई. हाय अथर्व, कुठून बोलतो? संदीप सिंग. हाय संदीप दादा, कहाँ से बात कर रहे हो? निलेश दादा, माफ करून करून चष्मा तर ऑलरेडी लागला आहे, आता केस वाईट करू नका. नका रे टेन्शन देऊ लाईव्ह घेणाऱ्यांना. आरोही, आता कधीच नाही करणार मेसेज मी. कोमलताई, तुमचा लाडका चोक्या. झोपतो मग ताई. ओके चोक्या दादा, बाय बाय, काळजी घे. मी पण आता लाईव्ह संपवते. तर थँक्यू सो मच सर्वांनी लाईव्ह आल्याबद्दल. संदीप दादा, तुम्ही कुठून बोलताय प्लीज सांगा. अथर्व दादा, तू कुठून आहेस आणि चॅनलला स्वागत आहे तुझं. प्रणाम प्रिया जी. हाय प्रणाम प्रिया जी बोल रहे. थैंक यू, आपको भी प्रणाम हमारा. निलेश दादा म्हणतात 35 लाईक्स. थँक्यू. सावंत दादा, जेवण झालं का? हो सावंत दादा, जेवण झालंय. तुम्ही जेवलात का? अवधूत दादा बोलतात बरोबर बोलतात निलेश दादा. हो हो, बरोबर बोलले दादा. काय करणार दादा, मी एकाची कमेंट इथं वाचते त्यामुळे माझं एवढं तोंड दुखतंय. पण का तर कोणाचं मन निराश व्हायला नको, कोणाला वाईट वाटायला नको म्हणून सर्वांचे कमेंट वाचते. निलेश दादा म्हणते ताई फ्री असशील तर थांब, 100 लाईक्स होतील आज. 100 लाईक्स होतील दादा, पण मी हॉस्पिटलला असेल. काल 45 झालेले, आज 35 झाले. पण आज एवढं नाही जमणार दादा मला, कारण आत्ताच मी जस्ट उन्हातून आली बाजारात जाऊन, त्यानंतर लगेच जेवण करून लाईव्हला घेतलं, त्यामुळे हेडेक. आता लाईव्ह केव्हा होणार? संध्याकाळी होणार दादा, 7:15 वाजता. प्रियाजी कुठून लाईव्ह आहात? मी आहे सिंधुदुर्गातून लाईव्ह. शुभम, हाय शुभम, हॅलो हाय. अवधूत पाटील, 48 झालेले. हां हां, काल 48 झालेले ना. बाय ताई, तुम्ही खूप चांगले आहात. थँक्यू सावंत दादा. सावंत दादा थँक्यू. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्ही उद्या लाईव्हला जॉईन व्हाल संध्याकाळी पण. तुमचा लाडका चोक्या म्हणतायत. ओके ओके चोक्या दादा. प्रियाजी लाईक केले आहे. आणि हेल्थ इज वेल्थ हे लक्षात ठेवा. हो दादा, हेल्थ ही महत्त्वाची आहे. जर माझी हेल्थ चांगली असेल तर मी अजूनही चांगले चांगले लाईव्ह करू शकते. पण जर हेल्थ नसेल तर त्यामुळे एक लिमिटेशन असायला पाहिजे कोणत्याही कामाला. तर ते मी नक्की पाळणार आहे. सावंत म्हणताय दादा हो. आणि सावंत दादा नक्की कोकणात या. अजय पाटील, तुमचे वय किती आहे? माझे वय आहे 33. अजय पाटील हाय. एम के हाय. निलेश दादा मध्ये काय बोलणार अवधूत दादा, इतकी चांगली लाईव्ह मिळेल का कुठे? प्रत्येक मेसेज तिला जर मिळतात ते चांगले रिस्पॉन्ड करत आहे. अजून काय करणार या लाईव्ह घेणारे? हो ना दादा. रवी तिकडे, ताई जेवण झालं का तुझे ग? जेवण नाही झाले दादा. मिस्टरांची वाट बघते, कारण मला मिस्टरांशिवाय जेवायला जमत नाही, त्यामुळे मी त्यांची वाट बघते. रवी दादा म्हणते ताई जेवण झालं का? सावंत दादा म्हणतात हो. अजय पाटील, मॅडम तुमचे लग्न झाले नाही काय? अवधूत दादा माझं लग्न झालं आहे. हे बघा लायसन्स. झालंय माझं लग्न. 2016 मध्ये झालं माझं लग्न. तर मंडळी थँक्यू सो मच चॅनलला लाईव्ह आल्याबद्दल. तर आता मी लाईव्ह संपवते. उद्या संध्याकाळी 7:15 वाजता आपण लाईव्हला या.
तर थँक्यू सो मच सर्वांनी लाईव्हला आल्याबद्दल. बाय निलेश दादा, सांभाळून घ्या यार. हो सर्वांनी, आणि जर माझं काही चुकलं तर प्लीज मला सांभाळून घ्या. आणि माझ्या लाईव्हला असेच येत जा, मला असाच सपोर्ट करत जावा. की तुम कार्टून मोठा है. हाँ मैं कार्टून ही हूँ. अजय पाटील, मॅडम थांबा ना जरा माझ्यासाठी. अजय दादा 1 तास झालाय. मी संध्याकाळी लाईव्हला येणार आहे, तेव्हा नक्की या. 7:15 वाजता मी लाईव्हला येणार आहे अजय दादा. मी जरा बाजारातून जाऊन आली, त्यानंतर जेवण बनवलं, त्यानंतर लाईव्ह घेतली. 1 तास बोलते, त्यामुळे मला पटकन हे सगळं दुखतंय, त्यामुळे जास्त स्ट्रेस नाही देऊ शकत. मला अजूनही तुमच्यासोबत गप्पा मारायच्या आहेत, पण एका दिवशी जर मारले आणि 4 दिवस मी गायब राहिले तर कसं चालणार ना. त्यामुळे दिनेश म्हणते इतनी खूबसूरत है. थैंक यू दिनेश भाई. आप प्लीज़ चैनल को सब्सक्राइब करना. शाम को 7 बजे और दोपहर को 1:15 बजे मेरा लाइव आता है, तो प्लीज़ लाइक को सब्सक्राइब करना. अजय दादा म्हणतात मॅडम तुम्ही माझ्यावर मैत्री करणार काय सांगा. अजय दादा तुम्ही लाईव्हला या, आपली मैत्री अशीच होत राहील सर्वांशी, आणि तुमच्याशी पण होईल. अजूनही तुम्हाला इथं चांगले चांगले फ्रेंड्स मिळतील. बाय अजय दादा. बाय राहुल जंगळे. हाय राहुल दादा. मयुरी मयुरी नासरे. हाय देदे. हाय मयुरी. मयुरी मी माझं आता लाईव्ह संपवते बाळा, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब कर. आणि संध्याकाळी लाईव्ह असणार, त्याची नोटिफिकेशन तुला येईल. 7:15 वाजता असते, तर नक्की ये. आता मी लाईव्ह संपवते. बाय बाय. काळजी घ्या. बाय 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 बाय.